श्री स्वामी समर्थ शुभ सकाळ सर्वांना। कारण हा वीडियो आता उद्या सकाळी येणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला शुभ सकाळ म्हणते। आणि तुम्हाला माझे वीडियो आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राइब करा, लाइक करा, शेअर करा। आणि लाइक करीत जा, लाइकला काही पैसे लागत नाहीत, काही नाही। खूप छान छान माहिती सांगणार आहे, कारण आता श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन येत आहे। तर तुम्हाला प्रगट दिनाला ज्यांना कोणाला स्वामी सेवा करायची आहे त्यांनी ह्या सेवा करू शकतात। तसं तर सारखं सेवा सुरूच असते सगळ्यांची, पण काही विशेष सेवा असतात जेणेकरून आपली 100% इच्छा पूर्ण होतेच होते। त्या सेवेमधलीच एक सेवा तुम्हाला मी सांगणार आहे। त्यासाठी अगोदर माझा अनुभव सांगणार आहे, त्या सेवेमुळे मला काय अनुभव आलेला आहे ते सांगणार आहे, आणि नंतर तुम्हाला सेवा कोणती आहे ते शेअर करणार आहे। तर चला तर मग मी माझा अनुभव सांगायला सुरुवात करते। मी छोटे छोटे व्हिडिओ बनवित असते जेणेकरून तुम्हाला पण बघा पाहायला कंटाळा येऊ नये म्हणून। आणि आपले महाराजांचे व्हिडिओ असतात, पाहत जा, खूप फायदा होतो। ज्यांनी पाहतात त्यांना फायदाच झालेला आहे आणि फायदा होणारच आहे। स्वामी सेवेत जे येतात ना त्यांना फायदा होतोच होतो। तसंच मला पण वाटते की सगळे माझे ताई दादा स्वामी सेवेत आले पाहिजे। आणि प्रगट दिनांच्या टाईमला, म्हणजे प्रगट दिन येत आहे ना स्वामी महाराजांचं, तेव्हा तुम्ही अशी खास सेवा आहे, खूप काही अवघड नाही, काय नाही, एकदम खास सेवा आहे, आणि त्याने तुमची इच्छा पूर्ण होणार, म्हणजे होणार 100% होणार, मला हा अनुभव आलेला आहे। चला तर मग सुरुवात करते। मागच्या वर्षी श्रावण महिन्यातली आहे म्हणजे अनुभव आहे, कारण मी त्यावेळेस गुरुवार करीत होते। पहिल्यांदा 11 गुरुवारचा संकल्प केलेला होता। तर मी पहिल्यांदा गुरुवारचा संकल्प कशामुळे केला, माझ्या वडिलांची तब्येत ठीक नव्हती, म्हणजे माझ्या वडिलांना इतकं ते काय म्हणतात किडनीमध्ये क्रिएटिन असतंय ना ते वाढलेलं होतं, खूप वाढलेलं असतं ते, काय तर 1.5 का काहीतरी असतंय, तर त्यांचं 6-7 झालेलं होतं। मग ते झाल्यामुळं काय ते जर झालं ना किडनीसुद्धा फेल होऊ शकते, त्यामुळं त्यांना नाही का एकदमच अचानक पॅरलेस आल्यासारखं झालं। म्हणजे योगा करीत होते, योगा करीत करीतच त्यांना काय झालं की एकदम हातपाय असे लुटपट झाले, त्यांना काही सुधरेना। मग त्यांच्या माझ्या भावाने ते त्यांना दवाखान्यात घेऊन गेले, पॅरलेसवाल्या दवाखान्यात दाखवले, मसाज करतात तिथं दाखवले, तसं एक महिनाभर त्यांचा दवाखाना सुरू होता। सारखं पैसे तर खूप गेले, माणसाजवळ पैसा असतो पण नॉलेज नसते दवाखान्यात, माहिती आहे का नाही बरं प्रत्येकाला असं। आणि त्यावेळेस काही सुद्धा सुचत नाही की आपल्याला काय करायचं, काय नाही, कुठं दाखवायचं, कारण तशा अवस्थेमध्ये सगळेजण घाबरलेले असतात, काय झालंय बाबा, अचानक चांगला माणूस होता, योगा करू लागला होता आणि अचानकच काय झालं, आणि त्यांना अचानकच झालं, घरामध्ये योगा करू लागले, योगा करत करतच एकदम पॅरलेस झाल्यासारखं। सगळी टेस्ट वगैरे केली, त्यांचं पॅरलेस आहे का, पॅरलेस नव्हतं, काय नाही, पण अचानक काय झालं हेच कळेना त्यांना। मग त्यांनी खूप दिवस दवाखान्यात दाखवले, रोजचे रोज मसाज करायला नेले, म्हणजे माझ्या वडिलांची इतकी तब्येत खराब झाली की त्यांच्यात काहीच नव्हतं। आणि आम्ही जर त्यांना भेटायला गेलो, श्रावण महिन्यामध्ये गेलो आम्ही भेटायला, तर त्यांनी आम्हाला ओळखलंसुद्धा नाही, इतकी म्हणजे त्यांची कंडिशन बेकार झाली होती, इतकी म्हणजे त्यांना समजलंच नाही। त्यांना आता लेकीमध्ये जीव असतंच की दुःख लागल्यावर माणसाला वाटते लेकी यावया, भेटून जाव्या, पण आम्ही गेलो भेटून आलो तरी त्यांना काही कळालं नाही की लेकी आल्या। ते म्हणत होते ही मुलगी आली नाही, ती मुलगी आली नाही, मला भेटायला नाही आले कोणी, पण माझी आई म्हणली आले होते सगळेजण, मी फोनवर बोलत होते आम्ही आलतो, तरी पण त्यांना समजना की आम्ही आलो होतो, इतकी कंडिशन बेकार झालेली होती। आणि त्यांना टॉयलेटला जायला उचलून न्यावं लागत होतं, असं बसलं ना त्यांना उठता येऊ नये, कारण कमरेच्या खालचा भाग पूर्ण लुळपट झाला होता, हे हाताला काही काम करताय करतच नव्हता, हात धरता येत नव्हतं, शर्टच्या गुंड्या काढायला सुद्धा जमत नव्हतं। त्यांच्या सुनाईने खूप सेवा केली, त्यांची सुनाईने शर्टच्या गुंड्या काढायचं, त्यांना बाथरूमला वगैरे टॉयलेटला न्यायचं सगळं केलं, त्यांना एकट्याला असं चलू देत नव्हते, आणि चालता पण येत नव्हतं ना, इतकी भयानक कंडिशन झाली। मग आम्ही इकडे घरी आलोत, मग ते म्हणले मला पोरी भेटायलाच आल्या नाहीत, म्हणले मला पोरींना बघा वाटायलंय, माझं काही खरं नाही, आणि खरीच गोष्ट आहे। आणि मग एकदा काय झालं, मग सगळे दवाखाने एक महिनाभर दवाखाना दाखवले, आणि मी घरी आल्याच्या नंतर, आता मी हे अनुभव कोणालाच सांगितलेला नाही, माझं मलाच माहीत नाही, माझ्या स्वामीला माहिती आहे। आणि मग मी घरी आल्याच्या नंतर गुरुवार सुरू केले, स्वामी महाराजांना प्रार्थना केली, स्वामी महाराज म्हणलं माझ्या वडिलांची तब्येत चांगली होऊ द्या, पुढच्या गुरुवारपर्यंत त्यांना काहीतरी मार्ग दाखवा म्हणलं, मी तुमचे पारायण करते। तर मी पारायण सुरू केले, मी पारायण कोणते सुरू केले, एक मांडी पारायण सुरू केले,
म्हणजे एक मांडी पारायण म्हणजे त्या दिवशी किती अध्याय वाचायचे काय नाही पुढे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण मी एक मांडी पारायण सुरू केलं. एक मांडी पारायण सुरू केल्याच्या नंतर पहिला गुरुवार झाला आणि दुसऱ्या गुरुवारी मी रोज फोन करायचं, कशी आहे तब्येत, काय फरक पडतोय का. मग दिवसेंदिवस थोडंसं वाटत होतं त्यांना बरं. मग दुसऱ्या गुरुवारी फोन आला आणि ते नांदेडला दवाखान्यात आले. मी परभणीला राहते, ते नांदेडला दवाखान्यात आले. आणि दवाखान्यात आल्याच्या नंतर तिथं दाखवलं. माझा मोठा भाऊ आला, मला सगळे दवाखाने दाखवले, आपण किडनी स्पेशालिस्टकडे दाखवलं नाही. मग त्यांनी किडनी स्पेशालिस्टकडे घेऊन गेले. किडनी स्पेशालिस्ट इथं नांदेडला, माझं माहेर आंध्रामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांना दवाखान्याचा प्रॉब्लेम येतो. तिकडे एवढे दवाखाने खास नसतात, असतात हैदराबादला वगैरे, पण माझ्या जवळपास जे असतात ते म्हणजे त्या तेलुगू लोकांना काही समजच ना गेलं ना काय दुखणं आहे नेमकं काय नाही. मग आणि जे स्पेशलिस्ट आहे आपण तिथं दाखवलं नाही, ज्याचं दुखणं आहे तिथं दाखवलंच नाही, दुसऱ्यांना काय करणार आहे. मग माझा मोठा भाऊ म्हणला किडनी स्पेशालिस्टकडं नेऊ. मग नांदेडला दवाखान्यात घेऊन आले आणि येते वेळेस जेवण माझ्या बहिणीला इथून परभणीहून, परभणीला माझी एक बहीण राहते तिला म्हणले मला भेटायला ये. मी तर काही जाणं झालं नाही. त्या दिवशी माझा गुरुवार होता आणि त्या दिवशी मला पोती ते वाचायची होती. मी म्हणलं माझा गुरुवार आहे तू जाय म्हणलं. तिनं गेली, तिला म्हण ती म्हणले काय खायला घेऊन येऊ, तर ते म्हणले भाकर भाकर आणि ठेसा घेऊन ये म्हणले. तुझ्या हातचा ठेसा खूप खावाटायला मोठ्या लेकीला, माझ्या मोठ्या बहिणीला. मग तिनं ठेसा भाकर घेऊन गेले आणि गेल्याच्या नंतर दवाखान्यात तिच्या गळ्याला पडून रडले माझे वडील. रडले, त्यांना वाटलं ना आता काहीच नाही माझ्यामध्ये, आणि दुखलं की ते रडतात. त्याला वाटलं माझ्यामध्ये काहीच नाही आता. मग रडले, रडल्याच्या नंतर तिनं भाकर दिलेली. भाकर काय चतकोर बी खाली नाही त्यांनी. त्याला खावं चटत जाईच ना, जाईच ना, पोटात जाईच ना असं मळमळ करायला लागले. मग डॉक्टरकडे टेस्ट वगैरे केली. डॉक्टरने सांगितलं क्रिएटिन, त्यांचं क्रिएटिन काय तर म्हणतात ते क्रिएटिन वाढलेलं आहे म्हणे, त्याच्यामुळं त्यांना बरं झालं लवकर. आजला किडन्यासुद्धा फेल होऊ शकत होत्या. मग त्यांनी इलाज केला, त्यांनी एक इंजेक्शन दिलं, त्यांना सलाईन चढवलं आणि मग त्यांनी तिथून गेले. गेल्याच्या नंतर अर्ध्या तासावर भोकर गाव येतं, तिथे एक ढाबा आहे रामदेव ढाबा म्हणून, तिथं जेवण केलं. त्यांनी बाजरीची एक भाकर आणि भाजी अशी चुरून खाली पोटभर जेवण केलं. तर हे माझा दुसऱ्या गुरुवारचा अनुभव. पहिला गुरुवार झाला आणि दुसऱ्या गुरुवारी हा मला अनुभव आलेला आहे. मी एकच सांगितलं स्वामी महाराजांना की काहीतरी मार्ग दाखवा. आपल्याला तर माहीत आहे दुखणे वगैरे देव काही नीट करू शकत नाही, पण मार्ग, खरा मार्ग दाखवणारा देवच असतो. त्यामुळे महाराजांना म्हणलं काहीतरी मार्ग दाखवा, माझ्या वडिलांची तब्येत ठीक करा. तर आज माझे वडील असे टणटणीत आहेत. सगळ्यांना वाटू लागलं की माझे वडील राहणार नाहीत. सगळ्यांना तसंच वाटू लागलं होतं, पण माझ्या वडिलांची तब्येत आणि सगळे पाहुणे राहुणे येऊन भेटून जावं लागले असं कसं काय झालं. सगळे आज माझ्या वडिलांची तब्येत टणटणीत आहे, मस्त आता चालायला लागले, छान चालतात, शेतात जातात, येतात, सगळं करतात. बघा ही स्वामी महाराजांची कृपाच आहे. आपल्याला दिसत नाही, आपण म्हणतो ना पैसा देणं वगैरे हे तोटके वगैरे, जर देवाचंच करा म्हणजे मेहनत करा. मेहनतीसोबत देवाची सुद्धा शक्ती पाहिजे, आपल्यासोबत देवाचा सुद्धा मार्ग पाहिजे. तर हे मार्ग देवच दाखवित असतो. स्वामी महाराजांनी माझ्या मोठ्या भावाला देव स्वामी महाराज त्यांच्या शरीरातच जाऊन गेला आणि त्याने तो मार्ग दाखवला किडनी स्पेशालिस्टचा, आणि आज माझे वडील टणटणीत आहेत. चला तर मग पुढे व्हिडिओमध्ये सांगते मी कसं केलेलं आहे एक मांडी पारायण, कसं करतात काय नाही. व्हिडिओ पूर्ण पहा प्लीज, आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि ही सेवा नक्की करा. बाय बाय, शुभरात्री. श्री स्वामी समर्थ, माझा गुरुवार चालू आहे आणि मी पोती वाचायला बसलेली आहे. चला तर मग मी थोडक्यात तुम्हाला माहिती देते की एक मांडी पारायण कसे करतात आणि का तुमची इच्छा कशी पूर्ण होते. तर या अगोदर मी तुम्हाला माझा अनुभव शेअर केलेलाच आहे. महाराजांचा प्रगट दिवस येणार आहे, त्यावेळेस तुम्ही एक मांडी पारायण करू शकता. 7 दिवसाचं पारायण असतं, 3 दिवसाचं पारायण असतं, 21 दिवसाचं असतं, 51 दिवसाचं असतं, 108 दिवसाचं पारायण असतं. तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला जसं जमेल तसं करू शकता. चला तर मग एक मांडी पारायण म्हणजे काय. एक मांडी पारायणात किती अध्याय वाचतात. एक तर 21 अध्याय वाचतात किंवा 53 अध्याय वाचतात. मी ज्यावेळेस एक मांडी पारायण केलं होतं त्यावेळेस 53 अध्यायाचं पारायण केलेलं होतं. दर गुरुवारी मी 53 अध्याय वाचत होते एक मांडी पारायणमध्ये. म्हणजेच एक मांडी म्हणजे की आपण ज्यावेळेस पारायणाला बसतो, ज्यावेळेस पोती वाचायला बसतो, त्यावेळेस आपल्याला अजिबात उठायचं नाही, हलायचं नाही. तहान जर लागली तर आपण देवासमोर जे पाणी ठेवलेलं आहे ते पिऊ शकतो. देवासमोर साखर ठेवलेली आहे,
घसा खवखव करत असेल तर देवासमोरची साखर खाऊ शकतो, पण आपल्याला अजिबात उठायचं नाही ज्या वेळेस आपण पोथी वाचायला बसलो त्यावेळेस। बाथरूमला जायचं नाही, कुठंच नाही, अगोदर सगळं करायचं आहे। हात पाय तोंड धुवून बसायचं आहे आणि पारायण करायचं आहे, आणि हे पारायण तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर केलं तरी चालतं। सकाळी 5 वाजता उठून वाचली पोथी तरी पण चालतं, पण 10:30 च्या आरतीला तुमची पोथी वाचून झाली पाहिजे। 10:30 च्या आरतीला महाराजांना नैवेद्य दाखवायचं आहे, आणि ज्यांना 53 अध्यायाचं पारायण होत नसेल, मध्ये मध्ये उठाव लागत असेल, तर त्यांनी 21 अध्यायाचं पारायण केलं तरी चालतं। तर 21 अध्यायाचं पारायण केलं तरी पण त्याचं फळ भेटतं, आणि 53 अध्यायाचं केलं तरी पण फळ भेटतं, पण एक मांडीच करायचं आहे, कारण आपल्याला अजिबात उठायचं नाही, बाहेर जायचं नाही, आणि बोलायचंसुद्धा नाही, इकडंसुद्धा इकडं तिकडं पाहायचंसुद्धा नाही। एक मन एक चित्त होऊन आपल्याला हे पारायण करायचं आहे, आणि पारायण झाल्याच्या नंतर 11 माळी जप करायचं असे आहे, आणि शक्य नसेल तर सकाळी तुम्हाला 11 माळी जप करणं झाला नाही तर मग तुम्ही रात्रीसुद्धा हे 11 माळी जप करू शकता। जपाचं काय नाही, तुम्ही 12 टाईम सोडून कधी पण करू शकता, आणि पोतीसुद्धा 12 टाईममध्ये वाचायची नाही, कारण 12 टाईमला स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तप्रभू आपले भिक्षेसाठी जातात, त्यामुळं आपली पोती पावन होत नाही। आपण ही पोती 10:30 च्या आरतीला पूर्ण समाप्त केली पाहिजे। जर मोठी पोती तुम्हाला वाचणं होत नसेल तर सारामृत पारायणसुद्धा करू शकता। सारामृत पारायण खूप सोपं आहे, 1 पानाचा अध्याय आहे, तर मी सारामृत पारायणच केलं होतं, आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही त्यांच्या आवडीचा नैवेद्य करून खाऊ घालू शकता। जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण करीत असाल तर हे आहे बघा सारामृत पारायणाची पोती। जर तुम्ही 7 दिवसाचं पारायण करीत असाल तर रोज तुम्ही 7 दिवस महाराजांच्या आवडीचा नैवेद्य करून खाऊ घाला। तर महाराजांच्या आवडीचा नैवेद्य मी सांगते थोडक्यामध्ये। तर महाराजांना बेसन लाडू खूप आवडतात, रव्याचा शिरा खूप आवडतो, कांदी भज्जी खूप आवडते, परत पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा खूप आवडतो। शेवटच्या दिवशी 7व्या दिवशी तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य करा। बासुंदी आणि पुरी पण खूप आवडते, कोशिंबीर ताटामध्ये कोशिंबीर, आणि ज्या वेळेस तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवता त्यावेळेस पूर्ण ताट भरायचं। आपण जेवायला कसं घेतो, कांदा लिंबू दही कोशिंबीर भज्जी असं सगळं ताट भरायचं आहे। 2 पोळ्या ठेवायच्या आहेत आणि 2 पोळ्या सोयीशा ठेवायच्या आहेत। तसे नैवेद्य कसे भरायचा मी खूप व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता चॅनलमध्ये येऊन, आणि बघा दत्त महाराजांची पूजा किती सुंदर दिसत आहे। आणि ज्यावेळेस आपण आरती करतो तर अशा प्रकारे आरती करायची आहे। आपण ज्यावेळेस ताट फिरवतो ना, गोल फिरवतो, गोल अजिबात फिरवायचं नाही, अर्धचंद्र ताट फिरवायचं आहे, आरती फिरवायची आहे। तर ही खरी आरती आहे, अशा पद्धतीची आरती करायची आहे। चला तर मग तुम्हाला एक मांडी पारायण करायचं असेल तर तुम्ही उद्याच्या गुरुवारपासून सुद्धा करू शकता। फक्त दिवस मोजा की प्रगट दिनापर्यंत किती दिवस होतात ते। 21 पारायण जर होत असेल तर 21 पारायण करा, 11 होत असेल तर 11 करा, जितके होते तितके तुम्ही सुरुवात करा एक मांडी पारायण। तुमची इच्छा पूर्ण होणार, 100% होणार, कोणत्याही क्षेत्रामध्ये असू द्या, तुमची इच्छा लग्नाविषयी असू द्या, पैशाविषयी असू द्या, आर्थिक परिस्थितीविषयी असू द्या, आजारी कोणी असेल त्यांच्यासाठी असू द्या, कोणतीही असू द्या, तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणार, 100% होणार, कारण माझा अनुभव आहे आणि मला अनुभव खूप तगडा छान आलेला आहे। चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा। आणि ज्या वेळेस आपल्या आरतीचा असा भडका उठतो तेव्हा समजायचं की आपल्या स्वामीची शक्ती आपल्या आसपास आहे। तर बघू शकता माझी पूजासुद्धा किती छान अशी घवघवीत दिसत आहे, आणि वेगळीच अशी सकारात्मक ऊर्जा वाटत आहे बाजूला असल्यासारखी। तर असंच होतं बघा, ज्या वेळेस आपल्या दिव्यात फूल तयार होतं, दिव्याचा असा भडका उठतो, अगरबत्तीचा धूर होतो, त्यावेळेस आपण समजायचं की दैविक शक्ती आपल्या आसपास आहे, आपल्या आजूबाजूलाच आहे। चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा। श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ।